कुसुमाग्रज माझे अतिशय आवडते लेखक आहेत आणि त्यांच्या बऱ्याच कविता मी बरेचदा वाचत असते. तर ह्यातली एक कविता आहे प्रेम कर भिल्लासारखं, जी कदाचित तुम्ही ऐकली असेल, बऱ्यापैकी फेमस कविता आहे. मला त्यातला जो एक फॅक्टर आहे की रॉ आपण म्हणू शकतो त्याला, तर असं रॉ प्रेम कर असं ते सजेस्ट करतात त्या कवितेतून, असं मला वाटतं. हे माझं अंडरस्टँडिंग. तर मी ती शेअर करतेय कारण मला असंच वाटतं की मुखवटे किंवा मास्क नसावेत आणि जेवढं आपण रिअल आणि रॉ असू तेवढं चांगलंय. तर कुसुमाग्रज आपल्याला सांगतात की प्रेम कर भिल्लासारखं. तर ती कविता शेअर करतेय. पुरे झाले सूर्यचंद्र, पुरे झाले सूर्यचंद्र, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेमध्ये नजर बांधून पहा. सांग तिला, सांग तिला तुझ्या मिठीतच स्वर्ग आहे सारा. पुरे झाले सूर्यचंद्र आणि पुरे झाल्या तारा. शेवाळलेले शब्द, शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनु बांधील काय? उन्हाळ्यातल्या ढगासारखा, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत. जास्तीत जास्त, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनु बांधील काय? म्हणून म्हणतो, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं, प्रेम कर भिल्लासारखं, बाणावरती खोचलेलं. रॉ जे मी म्हणले, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरजावरती झेंड्यासारखा फडकूही नकोस. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरजावरती झेंड्यासारखा फडकूही नकोस. उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सारं काळजामध्ये साचलेलं, आणि प्रेम कर भिल्लासारखं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं.